महाराष्ट्र सिक्योरिटी फोर्स के लगभग 750 प्रशिक्षणार्थियों ने शुक्रवार को नागपुर के पुलिस ट्रेनिंग सेंटर के बाहर यूनिफॉर्म को लेकर प्रदर्शन किया है। महाराष्ट्र सिक्योरिटी फोर्स के ट्रेनिंग ले रहे प्रशिक्षणार्थियों ने कहा कि उनसे 2500 रुपए यूनिफॉर्म के लिए गए, लेकिन आज 45 दिन के बाद ट्रेनिंग खत्म हो गई और उन्हें ट्रेनिंग के बाद भी यूनिफॉर्म नहीं दिया गया। जब इन लोगों ने संबंधित अधिकारियों से मांग की तो इन्हें कहा गया कि जिस टेलर को आप लोगों ने पैसे दिए है उससे आप लोग यूनिफॉर्म की बात करें। महाराष्ट्र के अलग अलग जिलों से पहुंचे ये प्रशिक्षणार्थी अपने अपने गाँव की तरफ रवाना हो गए है। महाराष्ट्र सुरक्षा बल या ह्याच्यासाठी आम्हाला ट्रेनिंग सुरू होते इथं 45 दिवसापूर्वी 20 तारखेपासून ट्रेनिंग आमचं सुरू होतं। तर आज 4 तारखेला आमचा पासिंग आउट होता, म्हणजे पासिंग परेड होती आमची आज। तर त्यासाठी आम्हाला हे देणार होते युनिफॉर्म, तो युनिफॉर्म आम्हाला दिलाच नाही आणि आमच्याकडून 2500 रुपये घेतले त्यांनी की हे बोलून तुम्हाला 4 तारखेच्या आत तुम्हाला तुमचा युनिफॉर्म मिळून जाईल, तर त्यांनी तो दिलाच नाही आणि आता असे बोलतायत की तुमचे पैसे तुम्हाला भेटून जातील। ते पैसे भेटतील त्याचं काय आम्हाला हे माहीत नाही आणि युनिफॉर्म कधी भेटेल तोही माहीत नाही आम्हाला। आणि आमची पासिंग परेड त्या आमच्या खाकी चड्डीवर आणि टी शर्टवर झालेली आहे। भरती ही 2019 निघलेली होती, तर त्यानंतर ती कॅन्सल झाली आणि त्यानंतर 2 वर्षाचं लॉकडाऊन पडलं। लॉकडाऊन पडल्याच्या नंतर त्यांनी ऑगस्टमध्ये परत भरती सुरू केली, 20 तारखेपासून भरतीची प्रक्रिया सुरू होती आणि प्रक्रिया झाल्याच्या नंतर ते 15 ते 20 दिवसानंतर आम्हाला कॉल आला भरती झाल्याच्या नंतर की तुमचं सिलेक्शन इथे झालेलं आहे, नागपूर RPT RPTSमध्ये तुमचं सिलेक्शन आहे, तुम्हाला इथे ट्रेनिंगसाठी यावं लागेल। मग आम्ही घरून 19 तारखेला निघलेलो, 20 तारखेला इथं आलो आम्ही, 21 तारखेपासून आमचा हे सुरू होता। मग त्यानंतर 45 दिवसासाठी आम्ही इथं राहिलो आम्ही RPTSमध्ये। सर, आम्ही महाराष्ट्र सुरक्षा महामंडळ त्यांच्याकडून ट्रेनिंगसाठी आलेलो होतो इथं नागपूर PTSला। तर आमच्यासोबत घोळ असा झालेला आहे की आम्हाला 45 दिवसात जे प्रशिक्षण राहतं, 20 दिवसाचं प्रशिक्षण झाल्यानंतर 15 दिवस बाकी असताना आम्हाला व्हिडिओ वर्दी शिवण्यासाठी आमच्याकडून पैसे घेतले होते 2500 रुपये। तर आम्ही 708 जणं इथं आहोत, तर आम्हाला वर्दी देण्यात आलेली नाही 2500 रुपये घेऊन। तर आमचं म्हणणं एवढंच आहे की आम्हाला एक तर वर्दी द्या, नाही तर आमचे 2500 रुपये तुम्ही जे 15 दिवसपूर्वी घेतले होते ते 2500 रुपये आम्हाला परत करा। तर सकाळपासून आम्ही वाट पाहतो आहे, तर सुरक्षा महामंडळाचा कोणता अधिकारी पण येत नाही किंवा कोणी कर्मचारीसुद्धा पण आम्हाला बोलायला तयार नाही आमच्याशी। सगळेजण जे आम्ही जे PTSला आलेलो आहे नागपूरला, तर जे पोलीस अधिकारी आहेत ते पण त्यांचा काही संबंधच नसतो ह्याच्यात महामंडळ सुरक्षा महामंडळात, तर सगळे उडवडीचे उत्तरं देत आहेत सर। तर आमची एवढीच मागणी आहे सध्या की आम्हाला एक तर वर्दी द्या नाही तर आमचे पैसे तरी द्या। कॅमेरा पर्सन अखिलेश भारद्वाज के साथ अभिषेक पानसी, BCN न्यूज नागपूर।